नमस्कार. हॅलो दोतोर कार्यावळीन तुमकां परतून एकदा येवकार. पहिले प्रथम तुमचे सगळ्यांची मातशी माफी मागता कारण आयचो कार्यक्रम कांय तांत्रिक बिघाडाक लागून थोडोसो उशिरा सुरू जाता. आमकां एक अर्द वरांच मेळटले आनी आज आमचे बरोबर आसात डॉक्टर गणेश मेहत्रस जे गोंयचे नामनेचे नेफ्रोलॉजिस्ट म्हणजे किडनीची जी दुयेंसां आसा त्या संदर्भात आमकां माहिती दिवपी तज्ञ डॉक्टर आसात आनी ही आसा तांची वळख. Dr. Ganesh Mehras, a respected name in the field of nephrology, completed his super specialty degree from Postgraduate Institute of Medical Education and Research, Chandigarh. He has worked as a lecturer as well as a consultant at Noble Hospital, Pune and Apollo BGS Hospital, Mysore. He has a keen interest in glomerular diseases and kidney transplantation across immunological barriers and has several presentations and theses to his credit. तर इष्टानो आज आमचे बरोबर आसात गोंयचे नामनेचे नेफ्रोलॉजिस्ट म्हणजे किडनीच्या दुयेंसांचे तज्ञ डॉक्टर गणेश मेहत्रस. तेन्ना आमी तुमचे कडेन मागता की तुमचे जे प्रश्न आसात ते आमकां तुमी विचारूं येतात. प्रश्न विचारतना तुमच्या घरच्या टीव्हीचा आवाज मातसो कमी करात आनी आमचो नंबर जावन आसा 24904444 आनी 24904445. परतून एकदा सांगता की किडनीची दुयेंसां वेगवेगळ्या कारणांक लागून जावं शकता, जशे डायबेटीक लागून आसूं शकता, किडनीचे दुयेंस आसूं शकता किंवा रिनल स्टोन म्हणजे किडनीचे फातर जाल्ले आसूं शकता. ह्या संबंधांतले जे कितें तुमचे प्रश्न आसतले ते तुमच्यान आमकां मुजरत विचारूं येता. आनी आयज आमचे बरोबर आसात तज्ञ डॉक्टर गोंयचे नामनेचे डॉक्टर गणेश मेहत्रस. डॉक्टर, हा कार्यक्रम सुरू करतना दोतोराक तुमी कोंकणीत प्रश्न विचारूं येतात, ते मराठी उलयतात आनी इंग्लिशूय उलयतात. तुमच्यान खंयच्याय भाशेन प्रश्न विचारूं येतात आणि ही इज ओपन फॉर ऑल द क्वेश्चन्स. डॉक्टर, आपण जेव्हा किडनीचे वेगवेगळे आजार असे जेव्हा आपण एक दृष्टिक्षेप टाकतो त्यावेळी विच आर द इलनेस म्हणजे विच आर द कॉमन इलनेसेस, कोणते किडनीचे आजार कॉमन आहेत म्हणजे आपल्याला बऱ्याच ह्याच्या स्टॅटिस्टिकली स्पीकिंग ॲट अ हायर रेट. आपण जेव्हा किडनीच्या आजाराबद्दल बोलतो तेव्हा बोलतो की किडनी फेल होणं म्हणजे परमनंटली किडनी फेल होणं. आता सध्याच्या गेल्या 10 वर्षाचा जो डेटा अवेलेबल आहे नॅशनल रजिस्टरचा तो असा आढळतो की 45 ते 50% लोकांचं कारण आहे किडनी प्रॉब्लेमचं डायबिटीज मेलाइटिस म्हणजे मधुमेहाचा आजार, रक्तातली शुगर वाढणे. इट इज द मोस्ट कॉमन कॉज ऑफ रिनल फेल्युअर नॉट ओनली इंडिया, ऑल ओव्हर द वर्ल्ड. त्याच्यानंतर आहे ब्लड प्रेशर. ब्लड प्रेशर जे लॉंग स्टँडिंग आहे म्हणजे अनेक वर्षापासून आहे, तुम्ही त्याची ट्रीटमेंट घेतली नसेल, अनकंट्रोल्ड असेल तर त्यामध्ये देखील किडनी फुल होते. हे दोन कंबाईन केलं तर 60-70% कारणं समावेश होऊन जातात. बाकीचे कारण अजून एक आहे म्हणजे किडनी स्टोन म्हणजे किडनीमध्ये पथरीचा आजार होणं, मुतखडा असं आपण साधारणतः म्हणतो. हा मुतखडा किडनीमध्ये असेल किंवा लघवीच्या आउटफ्लोमध्ये ऑब्स्ट्रक्शन करत असेल तर त्याची आपण काळजी वेळीच घेतली नाही, वेळीच उपचार नाही केला, काय जे ऑप्शन्स आहेत लिथोट्रिप्सी सर्जरी, तर तो देखील किडनी फेल करू शकतो. ह्याच्यानंतर काही अनकॉमन आहेत जे कॉमनली नाही आहेत, जसं ग्लोमेरुलर डिसीज ऑफ द किडनी आहेत, काही काही जे आहेत, SLE आहे, व्हॅस्क्युलायटिस आहे किंवा काही औषधं देखील असतात जसे पेन किलर आपण काही घेतो जॉईंट पेनसाठी, बॅक पेनसाठी, जे आपण महिनाभर घेत राहिलो वर्षानुवर्ष महिनाभर विदाउट डॉक्टर्स सुपरविजन, दे कॅन कॉज परमनंट किडनी डॅमेज ऑल्सो. आणि दुसरे कारण असतात काही अनुवांशिक आजार असतात जसे पॉलिसिस्टिक किडनी डिसीज आहे, अल्पोर्ट सिंड्रोम आहेत, पण हे लेस दॅन 5% म्हणजे ते अनकॉमन आहेत. म्हणजे कॉमन लोकांसाठी मेन तर आहे की ब्लड प्रेशर, डायबिटीज मेलाइटस, रिनल स्टोन डिसीज, क्रॉनिक इन्फेक्शन्स आणि रिनल स्टोन डिसीज, हे 4 ते 5 आहेत. ते 70 ते 80% कारणं समावेश करून जातात ह्या आजारामुळे. मला सांगा एक डॉक्टर की अपार्ट फ्रॉम आपण जेव्हा असे किडनीचे वेगवेगळे आजार बघतो तेव्हा आपण आपल्या नजरेसमोर एक ॲडल्ट पॉप्युलेशन असतं. बट अपार्ट फ्रॉम दिस ॲडल्ट पॉप्युलेशन जे म्हणजे लहान मुलात सुद्धा किडनीचे वेगवेगळे आजार असतात, विच आर दिस इलनेस विच आर क्वाईट कॉमन अमंग द यंगर एज ग्रुप? गुड क्वेश्चन. ॲक्च्युली दिस क्वेश्चन नीड्स केअरफुल अटेन्शन बिकॉज पेडियाट्रिक पॉप्युलेशनमध्ये आपण कॉमन जे असतं ते कंजनायटल अनॉमलीज ऑफ द युरिनरी सिस्टीम म्हणजे जन्मापासूनच जन्मतःच किडनी किंवा मूत्रपिंड आपण मराठीत म्हणतो किंवा युरिनरी ब्लॅडर त्यांच्या अनॉमलीज असतील तर त्यामध्ये देखील किडनी फेल जेव्हापासून होऊ शकते. अपार्ट फ्रॉम congenital anomalies there are other diseases, just I mentioned glomerular diseases, something called as nephrotic syndrome, nephritic syndrome असतात. ते जसं वन ऑफ द कॉमन इज फोकल सेगमेंटल ग्लोमेरुलर स्क्लेरोसिस, FSGS म्हणतो, तो किडनीला अफेक्ट करून तो देखील किडनी फेल करू शकतो. आणि साधारणतः इन्फेक्शन्स म्हणजे जर काही ॲबनॉर्मॅलिटी असेल युरिनरी ट्रॅकमध्ये तर त्यामुळे ते युरिन जे शरीरातून बाहेर यायच्या आधी वापस किडनीमध्ये जातं परत आणि बॅकफ्लो करून इन्फेक्शन करतात, त्याला आपण रिफ्लक्स नेफ्रोपॅथी म्हणतो. तो हे साधारणतः कारणं लहान प्रमाणात आढळतात किडनी फेल होण्याची. मग सांगा डॉक्टर, आपण जेव्हा नेफ्रायटिस सुद्धा बोलतो ॲक्यूट आणि क्रॉनिक ग्लोमेरुलर नेफ्रायटिस याच्यातला म्हणजे कसा काय फरक असतो आणि कुठल्या प्रेझेंटेशन, हाऊ दिस चिल्ड्रन युजली प्रेझेंट बिफोर यू?
ॲक्यूट नेफ्रायटिसमध्ये प्रेझेंटेशन असतं चेहऱ्यावरती पायावरती सूज येणे, लघवीचा कलर लाल होणे, आणि जर आपण त्यांना एक्झामिनेशन केलं तर ब्लड प्रेशर जास्त आढळणे. हे 3 मोस्ट कॉमन प्रेझेंटेशन्स आहेत. काही मुलांमध्ये तुम्हाला हिस्ट्रिकली काढून की त्यांना प्रिव्हियस काहीतरी थ्रोट इन्फेक्शन झालं असेल, कुठे पॅला इन्फेक्शन झालं असेल, तो पोस्ट इन्फेक्शियस नेफ्रायटिस. तर ही एक आहे साधारणतः चेहऱ्यावरती पायावरती सूज होणे, रक्तीमध्ये लघव पडणे आणि ब्लड प्रेशर जास्त आढळणे. हे जर असेल तर आपण की नेफ्रायटिसची शक्यता जास्त आहे. डॉक्टर थोडासा इंटरप्ट, आपला एक फोन आलाय. हॅलो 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 नमस्कार डॉक्टर, मी श्रीरंग नार्वेकर मापसावून बोलतोय. मला एक सांगा, ज्यांना डायबिटीस असेल, प्रेशर असेल, त्याच लोकांना आपला किडनीचा विकार लवकर होतो, त्यांचीच किडनी फेल होते. हे असं का, आणि हे टाळण्याकरता काय करायला पाहिजे? हॅलो, एक मिनिट, माझा प्रश्न तुम्ही रिपीट करता? ज्यांना किडनीचा विकार कोणाला होतो, ज्यांना डायबिटीस आहे, ज्यांना ब्लड प्रेशर आहे, या लोकांना किडनीचा विकार लवकर उद्भवतो. तर हे टाळण्याकरता काय केलं पाहिजे? ज्यांना डायबिटीस आहे, ज्यांना ब्लड प्रेशर आहे, अशा माणसांनी काय करावं? लिटल थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम आहे. काय झालंय की आपल्याला श्रीरंग नार्वेकर मापसावून प्रश्न विचारतायत. त्यांचा प्रश्न आहे की ज्या लोकांना डायबिटीस आहे किंवा हायपरटेन्शन आहे, अशा लोकांना किडनीचे विकार उद्भवतात असं तुम्ही म्हणालात. सो व्हॉट यू वॉन्ट्स टू नो की अशा लोकांना ज्यांना डायबिटीस किंवा किडनी हायपरटेन्शनचे म्हणजे ज्यांचा प्रेशर वाढतो, रक्तदाब वाढतो, अशा लोकांनी कोणती काळजी घ्यावी आणि हाऊ टू अवॉइड दिस कॉम्प्लिकेशन्स ऑफ विच आर अकरिंग इन द कोर्स ऑफ टाइम? ज्या लोकांना एकतर त्यांची फॅमिली हिस्ट्री आहे, कारण डायबिटीज आणि ब्लड प्रेशर दोन्ही हे अनुवंशिक आजार असतात. जर आईवडिलांना डायबिटीज असेल तर शक्यता आहे की मुलांना असण्याकरिता मोर दॅन 40% असते. इनफॅक्ट इट मूव्ह अप टू 60% ऑल्सो इफ द बोथ पॅरेंट्स आर डायबिटिक. तर अशांनी 30 वर्षानंतर प्रत्येक 6 महिने ते 1 वर्षाला ब्लड शुगर चेक केली पाहिजे आणि ब्लड प्रेशर देखील चेक केलं पाहिजे. ॲट द व्हेरी ऑनसेट ऑफ हायपरटेन्शन अँड डायबिटीज आपण जर त्याची योग्य काळजी घेतली, यू व्हिजिट आपल्या डॉक्टरांना भेटलं, शुगरची ट्रीटमेंट सुरू केली, ब्लड प्रेशर ट्रीटमेंट सुरू केली, इफ यू दिस पॅरामीटर्स ब्लड शुगर, ब्लड प्रेशर विदिन नॉर्मल ट्रीटमेंट आपण ठेवू शकलो तर आपल्यामध्ये किडनीमध्ये डॅमेजचं प्रमाण आपण फार टाळू शकतो. त्यासाठी आहे की प्रत्येक 6 महिने ते 1 वर्षाला आपण चेकअप करत राहिले पाहिजे, ब्लडचं आणि युरिनचं देखील. आणि काही असं लागणार तर कन्सल्ट युअर फिजिशियन अँड मेक शुअर की आपले जे शुगर्स आहेत, ब्लड प्रेशर्स आहेत ते नॉर्मल रेंजमध्ये राहतात. महत्त्वाचं आहे की प्रिव्हेन्शन ॲट द व्हेरी ऑनसेट ऑफ डायबिटीज, ब्लड प्रेशर. तुम्ही असं कोणा की 6 महिने ट्रीटमेंट घेतात, प्रत्येक माझी शुगर नॉर्मल झाली पण सोडून देतात. असं करण्याऐवजी प्रत्येक 6 महिन्याला आणि तुम्ही शुगर चेक करून घ्या, डॉक्टरांना भेटा, त्यांच्याशी माहिती घ्या, युरिन टेस्ट करून घ्या, ब्लडचं मध्ये क्रिएटिनिनचं टेस्ट करून घ्या. थोडं जरी काही असेल ॲबनॉर्मल तर नेफ्रोलॉजिस्टला कन्सल्ट करा. बरोबर. सो यू मीन टू से, एकदा जर आपण म्हणजे आपल्याला समजा एखाद्या व्यक्तीला हायपरटेन्शन म्हणजे रक्तदाबाचा त्रास असला किंवा ज्याला डायबिटीस किंवा मधुमेह असला, तर अशा लोकांनी आपला जो आजार आहे तो कंट्रोलमध्ये ठेवला की त्यांचे जे कॉम्प्लिकेशन्स, आउट ऑफ कॉम्प्लिकेशन हे जे म्हणजे किडनीचे विकार होतात ते आपण टाळू शकतो. मला एक सांगा डॉक्टर की अशा काही लोकेशन्स असतात की काही ठिकाणी आपल्याला असं आढळून आलंय की म्हणजे गोव्यात पुरतं जर मर्यादित बोलायचं झालं, काणकोण अशी एक एरिया आहे जिकडे वेगवेगळे किडनीचे आजार, त्यांचा फ्रिक्वेन्सी जो आहे म्हणजे हे जो आहे मॅग्निट्यूड जरा जास्त आहे. व्हॉट कॅन बी द रिझन? म्हणजे या प्रश्नाविषयी हा प्रश्न वेगवेगळ्या लोकांशी आम्ही चर्चा केली, पण प्रत्येकाचं कन्सेप्ट आणि विचार वेगळे आहे. मला देखील हा प्रश्न अनेकदा विचार केला आहे आणि मी ह्याच्याबद्दल माहिती देखील काढली गेल्या 2-3 महिन्यात गोव्यात आल्यापासून. माझं असं मत पडतं की जो साऊथ गोवाचा पार्ट आहे कोण जरा एक मिनिट घेऊ, जरा कॉल घेऊया. हॅलो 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 या हॅलो या अजित पवार उलयता मडगांवच्यान. अजित बाब, प्रश्न विचार, म्हाका आयकूंक येता. आता कितें जाणा, डॉक्टर रोकडे अशें कितें किडनी बी हें जालें का रोकडे डायलिसीस म्हणून सांगता. ते आमकां म्हटलं कळना. आता डायलिसीस म्हटल्यार कितें पयलें स्टार्टिंगाक कळना. डॉक्टर रोकडे सांगता डायलिसीस करपाक जाय, पूण तेका ते मागीर कितें हातीक हें कर फिस्टुला करपाक जाय. ते आमी केन्ना डिसायड करपाचें की डायलिसीस जाय म्हणून? प्रश्न बरो आसा, पण बेसिकली आय कॅन जस्ट म्हणजे तुमकां सांगू शकता की तुम्ही डिसाईड करप नाही, डॉक्टर हॅज टू डिसाईड, ओनली यू हॅज टू फॉलो. कारण डेफिनेटली ही विल डू समथिंग इन द इंटरेस्ट ऑफ द पेशंट. प्रत्येक डॉक्टराक आपल्या पेशंटाची काळजी असतात, पण तुमचा प्रश्न हा त्यांच्यापर्यंत कन्वे करता. डॉक्टर, आपल्याला एक प्रश्न आलाय पवार साहेबांकडनं की त्याने विचारलं की बरेच वेळा किडनीचे आजार झाले की डॉक्टर म्हणतात आता डायलिसिस करायला पाहिजे. हे डायलिसिस कधी, केव्हा आणि कोणत्या कारणामुळे करावे लागतात
ही वॉन्ट्स टू नो, म्हणजे त्यांना असं वाटतं की आपण कधी सुरू करा, म्हणजे तुम्ही सुरू करायचं नाही, डॉक्टर हॅज टू स्टार्ट, बट यू हॅव डेफिनेटली एव्हरी डॉक्टर विल टेक केअर ऑफ हिज पेशंट, ही हॅज अ मोरल रिस्पॉन्सिबिलिटी ऑल्सो. त्यामुळे आपलं डोकं लढवण्यापेक्षा यू पण असं व्हॉट आर द थिंग्स विच दे वॉन्ट टू नो, म्हणजे बाबा कोणत्या गोष्टी असतात की ज्या शिवाय आपण की बाबा अमुक लेवलचं क्रिएटिनिन किंवा अमुक्या लेवलचं की बाबा हे कुठेतरी बाबा आपल्याला थोडंसं आता डायलिसिसच्या दिशेने चालला या प्रवास. आता तुम्ही विचारलं अप्रॉक्सिमेट व्हॅल्यू ऑफ क्रिएटिनिन. आता क्रिएटिनिनची व्हॅल्यू प्रत्येक व्यक्तीनुसार बदलते, कारण ती डिपेंड असतं तुमचं डाएट काय आहे, तुमचं मसल कसं आहे, तुम्ही मेल आहात का फिमेल आहात का. तर अप्रॉक्सिमेटली म्हणजे प्रत्येकाला वेगवेगळं असणार. 50 वर्षाच्या माणसामध्ये ज्याचं वजन 60 ते 65 किलो आहे, तर क्रिएटिनिन 6 ते 7च्या आसपास असेल तर युजली इट्स मॅटर ऑफ टाइम की विल नीड डायलिसिस अराउंड सेम टाइम. आता डायलिसिस सुरू करण्याच्या आधी काही सिम्पटम असतात, जसं भूक मंदावणे, वजन कमी होणे, सारखं उलट्या होणे, लघवीची मात्रा एकदम कमी होणे, श्वास फुलू लागणे, रक्तातलं हिमोग्लोबिन कमी होणे, हे सगळे मार्कर आहेत की तुमचं किडनी डिसीज त्या स्टेजला पोचले की जिथं डायलिसिसची गरज आहे. अच्छा, बरं आहे डॉक्टर. आपल्याला एक प्रश्न आलाय. हॅलो. Hello, I'm Mary from Madgaon. I have a cyst on my kidney. And what's the best way? Medication, diet? Is it how to get rid of it? Do you need an operation? Any other way of getting rid of it? I do get occasional pain and I take ultras. Okay, just you tell me one thing. This cyst has appeared now or it is there since beginning? It's been there for 6 years. But 6 years. It was small. It's not that big, but the doctor says I have to monitor the size. Now, can you suggest something? Okay. हे जे आपल्याला प्रश्न विचारते, शी इज अ लेडी, तिला किडनीला सिस्ट झालाय विच इज देअर सिन्स लास्ट 6 years, नॉट इन्क्रीज टू अ बिग साईज, दो थोडंसं एक त्याची जी साईज आहे ती ऑलमोस्ट स्टेशनरी असं तिचं मत आहे. शी वॉन्ट्स टू गो, हाऊ शी शुड गो अहेड विथ दिस मॅनेजमेंट ऑफ दिस. सिंगल सिस्ट असेल आणि 6 वर्षांनी साईज वाढला असेल तर मला वाटतं की जास्त काळजी करायचं कारण नाहीये. तुम्ही 6 महिने ते एकदा अल्ट्रासाऊंड रिपीट करत जावा, बाकी काही काळजी करायचं कारण नाही. जर सिस्टची संख्या जास्त असेल, मोर दॅन 2 असेल किंवा दोन्ही किडनीत सिस्ट असेल तर काळजी करायची चिंता आहे. एका किडनीत सिस्ट असेल तर मला वाटते की वर्षातून एकदा अल्ट्रासाऊंड करा आणि कीप अंडर ऑब्झर्वेशन. एखादं गरज पडलीच तरच ब्लड किंवा युरिन टेस्ट डॉक्टरना विचार करू शकता, पण त्यासाठी जास्त काही करायची गरज वाटत नाही मला. आउट फ्रॉम मॅन्युअल अल्ट्रासाऊंड स्क्रीनिंग. अच्छा, सो आय थिंक शी हॅज गॉट अ आन्सर फॉर दिस. डॉक्टर, आपला एक पुढचा प्रश्न आलाय. हॅलो. हॅलो दादा. हां. किडनी हातोर जातो जाल्यार पयले ते जावचे पयले किती केशें कोटा कितें जाता अशें दिसता, आनी ते मागीर कोणा हातोर जाला आनी तेका जायते पार लिजर मारले, ते तेच्यान तेका कांय अजून बरो दिसलो ना. आनी दोतोर म्हणटा जायते पाटी बरें उदक पिवत राव मू, आनी मागीर ते मुतां थंय जाले तेका आतां, आनी पिता पोतेकूय जाले, सगलो तो मनीस हातरांचो जालो. कितें आहा मातशें सांग म्हाका. कोण उलयता म्हटलें तुवें? मारिया फेर्नांदीस. मारिया बाय, तुजो प्रश्न म्हाका खूब आवडलो. She has a question that one of the person whom she knows has got renal calculi. He has been treated with that laser therapy but not responded yet, according to her. And doctor has told this gentleman to drink a lot of water. But she's saying that he's drinking a lot of water, still those stones are not passed off. म्हणजे आता ह्या पेशंटला इव्हॅल्युएशन लागेल. म्हणजे स्टोन्स कॅन ऑकर इन आयसोलेशन, लाईक दे इन्व्हॉल्व गॉल ब्लॅडर, दे इन्व्हॉल्व युरिनरी ब्लॅडर. जर मल्टिपल स्टोन असेल तर तुम्ही तुमचं पेशंटचं ब्लड कॅल्शियम किंवा पॅराथॉइड फंक्शन टेस्ट करून, काही मेटाबॉलिक कॉस्ट तर नाही अंडरलाईन की जे आपण मिस करतोय, ते इव्हॅल्युएट केलं पाहिजे. म्हणजे मेटाबॉलिक इव्हॅल्युएशन ऑफ स्टोन डिसीज ते केलं पाहिजे. इव्हॅल्युएशन. सो मारिया बाय, तुझ्या प्रश्नांक जाप मेळ्ळे आसतली की तुझ्या त्या लेझर थेरपीन म्हणजे लिथोट्रिप्सीन तुझ्या पेशंटांक व्हडलेशे काय त्रास जावचे ना, जाले जाल्यार ते रिव्हर्सिबल आसतले. एक गोष्ट. दुसरें म्हणजे ताका परत फातर कितें जाता ते इव्हॅल्युएट करचे पडटले. थोडे पॅराथायरॉइड हॉर्मोन्स तांणी सांगले असेसमेंट करचे पडटले. म्हाका दिसता ह्या सगळ्या गजालीचो विचार करतकच तुजो पेशंट बरो जातलो, काय काळजी करू नका. आणि डॉक्टर, थोडासा एक छोटासा ब्रेक घेऊ, आपण परत पुन्हा सुरू करूया.